आ आ आई. येस. ब ब बदक. क क कणीदार. आ ख ख खमंग. ग ग गोकुळ तू. हा. अगदी घरच्यासारखं. कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. सावंतवाडी बसस्थानकाची पूर्ती दैना झाली आहे. चिखलाच्या साम्राज्यात प्रवासी शालेय विद्यार्थ्यांना कसरत करून बसावं लागतंय. एवढंच नव्हे तर चक्क स्थानक प्रमुखांचा कारभार जिथून चालतो त्या कार्यालयात देखील चिखलाचं पाणी शिरू लागले. त्यामुळे सावंतवाडीचं स्थानक हा बस डेपो आहे की गुरांचा गोटा असा प्रश्न उपस्थित झाला आहे. पाहूयात. सावंतवाडी बस स्थानक अद्ययावत केलं जाणार होतं. 2018 मध्ये या कामाचा मुहूर्तही झाला होता. परंतु भिजत पडलेल्या या घोंगड्यासह स्थानकही पावसात भिजत पडले. येथील रस्त्यावर गेल्या वर्षी मलमपट्टी केलेलं डांबर उखडून रस्तेही खड्डेमय झाले. प्लॅटफॉर्मची इमारत जीर्ण झाली असून पावसाचं पाणी आतमध्ये येतंय. आवश्यक ती स्वच्छता या ठिकाणी होत नसल्यानं प्लॅटफॉर्ममध्ये बसण्याच्या ठिकाणी चिखलाचं साम्राज्य निर्माण झालंय. यामुळे प्रवासी वर्ग, विद्यार्थी वर्गाला त्रास सहन करावा लागतोय. चिखलयुक्त पाण्यातून वाट काढताना तारेवरची कसरत प्रवाशांना करावी लागते. माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर यांनी या परिस्थितीवर भाष्य केलंय. बघितलं होतं की गेल्या वर्षी आम्ही ह्या संदर्भात फार मोठं आंदोलन केलं होतं. ह्या आंदोलनाचा अर्थ काय होता की इथले स्थानिक आमदार आहेत, म्हणजे आताचे शिक्षण मंत्री, त्यांनी ह्याच्यावरती लक्ष द्यावं आणि हे काम पूर्ण करावं. गेले 8 वर्ष ह्या एस टी स्टँडची परिस्थिती अशीच राहिलेली आहे. याचं कारण की आज बघितल्यानंतर तुम्ही आपले विद्यार्थी असतील, ओरसला जाणारे कर्मचारी असतील, शिक्षक असतील, अक्षरशः मरण यातना ते भोगतायत. तुम्ही बघितली, मोठा पाऊस पडल्यानंतर तुम्ही मुद्दाम या ठिकाणी या आणि काय अवस्था असते. तर धो सगळं पाणी इकडनं वाहवत संपूर्ण ह्या मेन रस्त्यावरती येतं आहे. अक्षरशः मुलांचे त्या ठिकाणी हाल होत आहेत. परंतु ह्या वेदना इथल्या स्थानिक आमदार दीपकबाई केसरकर यांना समजलेल्या नाहीत आणि त्यांनी कधी तिथं लक्ष दिलेलं आहे. ते फक्त कोटीचे उड्डाणे उडवत आहेत आणि गप्प बसत आहेत. परंतु सामान्य नागरिकांच्या कामावर काम करण्यासाठी ते कायम फेल झालेले आहेत. हे आपल्या भागाचं दुर्दैव म्हणावं लागेल. गेले 15 वर्ष जे लोकप्रतिनिधी काम करत आहेत, लोकांनी फार अपेक्षेने पहिल्यांदा त्यांना निवडून दिली. परंतु स्वार्थ आणि स्वार्थाच्या पलीकडे फक्त स्वस्वार्थ याच्या पलीकडे त्यांनी सामान्य जनतेच्या प्रश्नावरती कधीही लक्ष दिलं नाही. याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे एस टी स्टँड आहे. हा जो डेपो आहे तो गेले 8 वर्षामध्ये त्यांनी तिथं कोणत्याही स्वरूपाचा, हे खालचं स्टँड तिथं दुर्गंधी पसरलेली, म्हणजे शौचालयामध्ये कोणी जाऊ शकत नाही. तिथं कॅन्टीनमध्ये तुम्ही पाय ठेवू शकत नाही. तिथले प्रवासी आल्यानंतर ज्या सावंतवाडी शहराविषयी जे उद्गार करतायत ते लांछनास्पद असतात. एवढंच या निमित्तानं मी या ठिकाणी सांगितलं. मला आता लोक काय झालं की लोक पैसे घेतात आणि मतदान करत आहेत. हे पहिल्यांदा बदललं पाहिजे. आणि पैसे घेऊन जर मतदान केलं तर असेच भोग याही पुढे लोकांना भोगावे लागतील. प्रवाशांच्या गैरसोयी संदर्भात आम्ही पुन्हा एकदा आवाज उठवणार आहोत. मागच्या वेळी 18 जुलैला स्थानिक आमदारांच्या वाढदिनी आम्ही आंदोलन करणार असं सांगितलं होतं. त्यावेळी कुणाच्या जन्मदिनी आंदोलन करू नये असं ते म्हणाले होते. परंतु वर्षभरात स्थानकाची परिस्थिती काही बदललेली नाही. त्यामुळे त्या 18 जुलैला त्याची जाणीव आम्ही करून देणार आहोत असा इशारा बबन साळगावकर यांनी दिलाय. आवाज आम्ही निश्चित उठू. माझ्यासोबत असलेले अनेक नगरसेवक आहेत, अनेक कार्यकर्ते आहेत. यावर्षी केसरकरांच्या वाढदिवसाला आंदोलन करणार म्हणून सांगितलं होतं आणि त्यावेळी कुचित बोलले होते ते की कुणाच्या तरी वाढदिवसाला आंदोलन करू नये. परंतु त्याची जाणीव करून देण्यासाठी 18 जुलै रोजी या डेपो मॅनेजरला आम्ही भेटून ह्या प्रश्नाच्या वरती आवाज उठवू. स्थानकात पोलीस चौकी, हिरकणी कक्ष, कॅन्टीनबद्दल बोलण्याची सोयच उरलेली नाहीये. याबाबत विविध प्रवासी संघटना, राजकीय पदाधिकाऱ्यांकडून आवाज उठवूनही आवश्यक ती खबरदारी घेतली जात नाहीये.
आता तर चक्क स्थानक प्रमुखांचा कारभार जेथून चालतो त्या कार्यालयात देखील चिखलयुक्त पाणी शिरलंय. ही परिस्थिती न बदलल्यास रेनकोट घालून काम करण्याची वेळ येथील कर्मचारी वर्गावर येण्याची शक्यता नाकारता येत नाही. याबाबत स्थानक प्रमुखांना विचारलं असता ऑन रेकॉर्ड बोलण्यास त्यांनी नकार दिलाय. लागलीच वरिष्ठांना फोन लावत याबाबत चर्चा केली. एकंदरीतच सद्यस्थितीत बस स्थानकाची अवस्था पाहता गुरांचा गोठा तरी बरा असंच काहीसं म्हणावं लागेल. एकीकडे एसटी प्रवासात महिलांना 50% सूट, ज्येष्ठांना मोफत प्रवास शासन देत असताना सावंतवाडी बस स्थानकात होणारे हे हाल एसटी रोखणार की उघड्या डोळ्यांनी बघत बसणार हा प्रश्न उपस्थित होतोय. त्याचबरोबर 15 जुलैला सुरू होणारा प्रवासी राजा दिनात यावर काय तोडगा निघेल का हेही बघावं लागेल. विनायक गावस, कोकण 7 लाईव्ह, सावंतवाडी. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.